जांभळी येणं तुम्हाला माहित आहे का, हे सुद्धा संसर्गजन्य आहे. एका व्यक्तीला जांभळी आली तर दुसऱ्याला पण येते, लगेच तिसरा पण जांभळी जायला लागतो आणि त्याची एक सायकल सुरू होते. आयुर्वेदामध्ये जृंभात्यर्थम समीरणात असं पण म्हटलेलं आहे, म्हणजे जास्त जांभळ्या येणं हे पुढे येणाऱ्या समीरण म्हणजे वातज्वराचं लक्षण पण असू शकतं. तर ते पण क्रॉस चेक केलं पाहिजे. त्याचबरोबर आपण जास्त जागरण केलं, थकलो, आपल्याला कामाचा कंटाळा आला, पुढच्या व्यक्तीचं बोलणं आपल्याला आवडत नसेल तरी सुद्धा आपल्याला कळत नकळत आपलं मन विचलित होतं आणि मन विचलित झालं की पहिलं लक्षण येते ती म्हणजे जृंभा अर्थात जांभई येणं. त्यामुळे तुम्हाला जांभळी जास्त येत असेल तर तुमचं मन जास्त विचलित होतंय हे लक्षात ठेवा.